नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण मॅगीची टिक्की बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 पॅकेट मॅगी आहे बॉईल करून घेतलेली, 2 चमचे शिमला मिरची, 2 चमचे फरसबी, 2 चमचे किसलेला गाजर, 2 चमचे कांदा बारीक चिरलेला, 2 बटाटे मीडियम साईजचे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेले, 1.5 चमचे आलं लसूण बारीक चिरलेला आणि हे मॅगीचे 2 पॅकेटचे टेस्ट मेकर आहे। सगळ्यात आधी सगळे भाज्या घालून घेऊया। बटाटे किसून घेतलेले आहेत, बटाटे, हिरवी मिरची, आलं लसूण, मॅगीचे टेस्ट मेकर, चवीनुसार मीठ। टेस्ट मेकरमध्ये आधीच थोडं मीठ असतं, थोडीशी हळद। सगळं साहित्य मिक्स करून घेऊया। आता मॅगी आपण जास्त शिजवली नव्हती, थोडीशी कच्ची ठेवलेली। सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे। आता हाताला तेल लावून यांना टिक्कीचा आकार देऊया। हे बघा, आता असाच मी सगळ्यांना आकार देते। टिक्कीज फ्राय करायला रेडी आहेत। बघा किती कलरफुल आणि छान दिसत आहेत। तर आता फ्राय करून घेऊया। तेल तापलेलं आहे, टिक्की घालूया तेलात। गॅस मीडियमवर ठेवलेला आहे। आता मीडियम गॅसवर हे फ्राय करून घेऊया। मीडियम गॅसवर 4 मिनिटे झालेली आहेत। आता गॅस फुल करूया आणि जवळजवळ 1.5 मिनिट असंच ठेवून देऊया फुल गॅसवर, जेणेकरून हे क्रिस्पी होतील। फुल गॅसवर 1.5 मिनिटे झालेली आहे। गॅस आता मीडियमवर ठेवूया आणि हे परतून घेऊया। आता आता दुसऱ्या साईडने पण मीडियम गॅसवरती फ्राय करून घेऊया। दुसऱ्या साईडून पण 3 मिनिटे झालेली आहेत। हे बघा, हे रेडी आहे। आता हे काढून घेऊया सगळे। मॅगीची टिक्की रेडी आहे। खूप चविष्ट आणि क्रिस्पी झाले आहेत, बघा। तर तुम्हीही अशा प्रकारे हे टिक्की करून बघा आणि मला कळवा हे कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।